नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अधिक मास स्पेशल असे पुरणाचे धोंडे कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये बघतोय. आता पुरण म्हटलं की थोडासा अट्टास तरी आलाच आणि जेव्हा आपण अट्टास करतो तेव्हाच आपल्याला काही गोष्टी खमंग आणि रुचकर खायला मिळतात. जर आपण अट्टास केलाच नाही तर अशा गोष्टी आपल्याला खायलासुद्धा मिळणार नाहीत. तर आता पुरण बनवण्यासाठी मी इथं 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. ही घरची डाळ आहे, अनपॉलिश. आता डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि मग आपण ही डाळ कुकरमध्ये घालून साधारणतः जितकी डाळ घेतली त्याच्या 2.5 पट पाणी घालायचं आहे. जर तुमची डाळ जुनी असेल तर थोडंसं जास्त पाणी वापरा आणि डाळ नवीन असेल तर त्याला शिजण्यासाठी थोडंसं कमी पाणी लागतं. आता मी इथं 1 वाटी डाळीसाठी साधारणतः अडीच वाटी पाणी घातलं आहे. यामध्ये घालायचे पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर तेल घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यातलं जे पाणी आहे ते गॅस चालू केल्यानंतर ते बाहेर उतू येणार नाही आणि एकतर तुमचा कुकरही खराब होणार नाही आणि तुमचा गॅससुद्धा खराब होणार नाही. आता याच्या आपण साधारणतः 3 शिट्ट्या मध्यम गॅसवरती करून घ्यायच्यात. आपला कुकर होतो आहे तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. इथं मी घेतले 2 वाटी गव्हाचं पीठ. याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर असा गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल पुरणाचे धोंडे बनवतोय तर पुरणपोळीसारखंच पीठ मळायचं, तर तसं नाही. धोंडे बनवण्यासाठी आपल्याला घट्टसर पीठ लागतं, त्यामुळे जितकं घट्ट मळता येईल तितकं घट्ट पीठ तुम्ही मळून घ्या. हे बघा, पीठ छान असं मळून झालं आहे. आता याला 1 चमचाभर तेल लावून परत एखाद दुसरा मिनिट मी छान असं मळून घेते आणि मग हे पीठ आपण 15 ते 20 मिनटासाठी असंच रेस्ट करायला ठेवणार आहोत. आता पीठ रेस्ट होतं आहे, आपला कुकरसुद्धा तयार झाला आहे. आपण डाळ शिजली की नाही ते सुद्धा चेक करूयात. कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन पूर्णपणे कुकर थंड झाला आहे आणि एकूण एक डाळसुद्धा अगदी मऊसूत शिजली आणि पाणीसुद्धा परफेक्ट झाले, म्हणजे जे येळवणी असतं ते याच्यामध्ये अजिबात जास्तीचं राहिलेलं नाही आहे. जर तुम्हाला येळवणीची आमटी करायची असेल आणि जर डाळीमध्ये येळवणी राहिलंच नाही तर याच्यामधीलच 1-2 चमचे डाळ घेऊन तुम्ही त्या भाजीमध्ये घातली किंवा तीच डाळ जर वाटून घातली तर अगदी उत्तम भाजी तयार होते. तर आता इथं मी 1 वाटी डाळ घेतली होती, त्याच वाटीने मोजून बरोबर 1 वाटी इथं गूळ घालायचं आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. आता हे जे पुरण आहे ते छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता पुरण तुम्ही हाय फ्लेमवरती शिजवा किंवा कमी फ्लेमवरती. जर हाय फ्लेमवरती शिजवणार असाल तर तुम्हाला जवळच थांबावं लागेल, कारण पुरण लगेच तळाशी चिकटू शकतं आणि थोडं जरी ते करपलं तर त्याचा करपट वास सगळ्या पुरणाला लागतो. त्यामुळे शक्यतो त्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं. आता इथं मी घातले 1 चमचा सुंठ आणि बडीशेप पावडर. तर आता ही पावडर मी कशी तयार केली, 1 चमचा बडीशेप, 4 ते 5 विलायची आणि 1 चमचा सुंठ पावडर घातली आणि छान अशी मिक्सरला बारीक करून घेतले. आता माझ्याकडे सुंठ नव्हती म्हणून मी सुंठ पावडर वापरले. जर तुमच्याकडे सुंठ असेल तर तीच तुम्ही वापरा. या पावडरमुळे पुरणाला एक खमंग असा वास येतो आणि पुरणसुद्धा तितकंच रुचकर तयार होतं. आता याच्यामध्ये मी घालते साधारणतः पाव चमचा जायफळ. हे जायफळ मी किसून घालते, कारण अख्खं जायफळ घातलं तर त्याला छान असा सुवास असतो. तुम्ही पूड वापरले तर त्याचा सुवास उडालेला असतो, त्यामुळे शक्यतो जायफळ किसून वापरावं. हे बघा, मी कंटिन्यू ढवळत होते आणि पुरण आपलं कुठेही भांड्याला चिकटलेलं नाही आहे आणि असं उलटणं रोवून बघायचं. जर उलटणं खाली नाही पडलं तर पुरण आपलं परफेक्ट तयार झाले असं समजावं. आता गॅस बंद करून पुरण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे पुरण आपल्याला अजिबात वाटायचं नाही आहे किंवा आपण जसं पुरणपोळीला बनवतो तसं अजिबात वाटून घ्यायचं नाही आहे असं पुरण घ्यायचं आहे. जे काही पुरण शिजवताना जे काही डाळी त्याच्यामध्ये शिजल्या जातात तेवढंच. थोडंसं जाडसर राहिलं तरी काही फरक पडत नाही. अगदी उत्तम आणि छान प्रकारे उंडे आपले तयार होतात. आता उंडा बनवताना एक साधारणतः आपण पुरी बनवतो त्या पुरीच्या आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आणि मी इथं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे त्याची पारी तयार करून घ्यायची. डाव्या हाताच्या अंगठ्याने त्याला वरती खेचायचं आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने आत दाबायचं, म्हणजे एकदम गोल आणि छान अशी पारी तुमची तयार होते. अशी छान पारी तयार झाली की उंडा भरतानासुद्धा अजिबात त्रास होत नाही. अगदी पटकन उंडा भरून तयार होतो. पुरणपोळीचासुद्धा उंडा तुम्ही अशाच प्रकारे बनवत जा, म्हणजे तुमची पोळी एका बाजूने जाड आणि एका बाजूने पातळ अजिबात होणार नाही. आता जितकं बसते तितकं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि उंडा जो आहे तो सगळीकडून आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. त्याच्या एजेस व्यवस्थित पॅक करायच्या, म्हणजे तो उकडल्यानंतर त्याच्या एजेस अजिबात उकलणार नाहीत आणि आतमध्ये पाणी किंवा आतमधलं जे सारण आहे ते अजिबात बाहेर येणार नाही. जसं आपण पुरणपोळीचा उंडा भरतो सेम त्याच पद्धतीने, पण पुरणपोळीचा उंडा भरतो त्याच्यापेक्षा कणिक थोडीशी कमी वापरायची आणि पुरण थोडंसं जास्त वापरायचं. एक्स्ट्राची कणिक तुम्ही काढून बाजूला ठेवू शकता किंवा तिथंच फोल्ड करून चिकटवली तरीसुद्धा चालेल. आणि हातावर गोल छान असं फिरवून मग अगदी हलकंसं चपटं करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचा एकदम मस्त असा गोल गरगरीत उंडा आपला इथं बनवून तयार झाला आहे.
तर बाकीचे सुद्धा उंडे मी अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहेत. आता हे उंडे छान असे सगळे एकसारखे तयार झालेत, तुम्ही बघू शकताय. तर हे उंडे आता आपण वाफवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर बेटरच, पण मी ते एका कढईमध्ये पाणी ठेवले आणि त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवली आणि त्याच्यामध्ये आता सगळे उंडे मी घालून घेते. तुमच्याकडे जी मोदकाची चाळण असते ती वापरा, पण जर पुरणाची चाळण असेल तर त्याच्यामधून वाफ थोडीशी जास्त लागते आणि उंडे पटकन वाफवले जातात, म्हणून मी ती चाळण वापरते. आता याच्यावरती झाकण ठेवून कमीत कमी 10 ते 12 मिनिट हे जे उंडे आहेत ते आपल्याला छान असे स्टीम करून घ्यायचे आहेत. एक 10 ते 15 मिनिटानंतर मी चेक करून बघते की उंडे आपले शिजलेत की नाही. आता शिजलेत की नाही हे कसं ओळखायचं, एकतर उंडा खाली चिकटला नाही पाहिजे, नाही त्याला अशी छान अशी चकाकी येते, तुम्ही बघू शकताय. हा जो छोटासा मोदक दिसतोय तो माझ्या मुलीने केला आहे, तिला खायचा होता म्हणून. आता म्हणजे तिला तो आवडतो म्हणून तिने स्वतः बनवला आणि माझ्याकडून तो उकडून घेतला आहे. तर हा छोटासा तिचा मोदक आणि उंडेसुद्धा आपले छान असे उकडून तयार झालेले आहेत. आता गॅस बंद केला. हे गरम असताना चाळणीमधून काढून घ्यायचे. जर थंड झाले तर ते चाळणीला चिकटून राहतात आणि खालचा जो भाग आहे तो तुटून तिथेच चिकटतो. त्यामुळे गरम असताना चाळणीमधून बाजूला काढून घ्यायचे आणि मग तुम्ही हे गरम गरम खाऊ शकता किंवा थंड झाल्यानंतर सुद्धा खाऊ शकता. तर मी इथं तुम्हाला एक उंडा तोडून दाखवते की किती छान आणि एकदम मस्त असा उंडा आपला तयार झाला आहे. अगदी मऊसूत आणि जसं गुबगुबीत म्हणतो ना तशा पद्धतीचा आपला पुरणाचा उंडा तयार होतो. तर या अधिक महिन्यामध्ये तुम्हीसुद्धा असे पुरणाचे धोंडे नक्की बनवून बघा. या अगोदर मी खोबऱ्याचे धोंडे कसे बनवायचे याचासुद्धा व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे. मी लिंक देते खाली, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आणि आजचा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच खूप साऱ्या आणि पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी मधुशाच्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अजून एका छान नवीन रेसिपीमध्ये.